नमस्ते, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये डिलिशियस फूड बाय किरण। आज मी बनवणार आहे पॉपलेट थाळी। सर्वप्रथम मी दाखवणार आहे की पापलेट कसे साफ करायचे। नको असलेला भाग पूर्णपणे काढून टाकायचा आणि डोक्याकडचा भाग थोडासा उडवायचा आहे। त्याच्यानंतर पोटाकडे एक चीर मारून साफ करायचे। अशा प्रकारे सर्व पापलेट साफ करून घ्यायचे। आणि आता पापलेटच्या मध्यभागी चिरा पाडायचे आहेत। आणि परत एकदा व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचे आहेत। एका भांड्यात आगोळ घ्यायचा आहे। त्यानंतर लाल तिखट, गरम मसाला, मीठ, आले लसूण पेस्ट, कोथिंबीर, हिरवी मिरची पेस्ट, कोथिंबीर घेऊन मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे। आता एक एक पापलेट घेऊन त्यामध्ये तो मसाला व्यवस्थितपणे भरायचा आहे व वरूनही त्याला मसाला लावायचा आहे। हे पापलेट 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहेत। एका भांड्यात तांदळाचे जाड बारीक पीठ घ्यायचं आहे। त्यात थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट, थोडा गरम मसाला, थोडं मीठ घालून ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे। मी मसाला बनवण्यासाठी जे भांडे घेतले होते तेच वापरायला घेतलं आहे। आता एक एक पापलेट व्यवस्थितपणे लपेटून भाजून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी तेलातही पापलेट तळू शकता।
पापलेट फ्राय तयार झाले आहे. टोमॅटो सार बनवायचे आहे. 4 टोमॅटो, एकदम बारीक 2 कांदे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 7 ते 8 लाल संकेश्वरी मिरची, अर्धी वाटी नारळ, तो खवून घेणे किंवा त्याचे तुकडे करून घेणे. हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन ते वाटून घ्यायचं आहे. छोटा टोप किंवा लगडी गरम करत घ्यायची आहे. त्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकायचं आहे. आता कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर लसणाच्या सोललेल्या पाकळ्या व कांद्याच्या छोट्या छोट्या फोड्या करून घ्यायच्या आहेत. त्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि ती व्यवस्थितपणे फोडणी भाजून घ्यायची आहे. वाटण घालून परतायचं आहे. जेवढे पातळ वाटण हवे असेल तेवढे पाणी घालायचे आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ व कोकम टाकायचे. आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. आता साराला व्यवस्थित उकळ द्यायची आहे. तयार आहे आपले टोमॅटो सार. आता एका भांड्यात तेल गरम करायचं आहे. त्यात लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे आणि ते व्यवस्थितपणे ढवळून घेऊन मच्छीचे सार त्यामध्ये घालायचं आहे. मागील व्हिडिओमध्ये मी मच्छीच्या साराची म्हणजेच फिश करीची रेसिपी टाकलेली आहे. त्यामधून तुम्ही प्रमाण घेऊ शकता. त्या बाजूला मी कुकरमध्ये भात लावायला घेतला आहे. त्यात पापलेटचे तुकडे टाकायचे व शिजेपर्यंत मध्यम आचेवर ते ठेवायचे आहेत. उकळ्या फुटल्यानंतर आपली मच्छीची करी तयार होईल. पापलेट थाळीची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.